तर आता मांजऱ्यापर्यंत पोहोचलो आहे आणि यांना इथपर्यंत लिफ्ट दिली आहे। आता इकडनं पुढचा प्रवास पावनखिंडपर्यंत करूया। मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून बेलवर क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहील। तेही कसं लगेच। नमस्कार मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे नुसता प्रवास या सेगमेंटमध्ये। आज आपण ज्या घाटातून प्रवास करणार आहोत तो आहे जुगाई घाट। मांजरे मलकापूर मार्गावर एक गाव आहे येळवण जुगाई। हे गाव कोल्हापूर जिल्ह्याच्या शाहूवाडी तालुक्यात येते। येळवण जुगाई हे त्या गावचे ग्रामदैवत असल्यानेच गावाचे नाव येळवण जुगाई पडले असावे। याच गावातून जाणारा हा घाट तीव्र चढउताराचा आणि तीव्र नागमोडी वळणाचा आहे। या घाटाचा वापर प्राचीन काळापासून होत आला असून राजापूर बंदरात उतरलेला माल अनुस्कुरा घाटाने वर आल्यावर याच घाटाने मलकापूरच्या दिशेने पुढे जात असे। काहींच्या म्हणण्यानुसार शिवाजी महाराजांनी देखील या घाटाचा वापर केला आहे। या ठिकाणी गाडी चालवताना ड्रायव्हरच्या कलेचा कस लागतो। एकदा तरी या घाटाने प्रवास करून बघा आणि येळवण जुगाई देवीच्या मंदिराला भेट द्यायला विसरू नका। पण त्याआधी घाटाचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा। चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा। धन्यवाद। जय हिंद, जय शिवराय।